नमस्कार. आज मी मिसळ बनवणार आहे. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. ह्या लाल मिरच्या आहेत बेडग्या, ह्याही भाजून घेतलेल्या आहेत. हा कांदा तळून घेतलेला आहे. याची पेस्ट करणार आहोत. फोडणीसाठी कांदा घेतला आहे. 2 मध्यम मोठ्या कांदे घेतलेले आहेत हे बारीक चिरून. 2 टोमॅटो आहेत हे बारीक चिरून घेतलेले. चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. चिंच भिजत ठेवली आहे. मिसळ मसाला आहे हा. धनिया पावडर घेतली यात आणि लाल तिखट आणि हळद, जिरे मोहरी फोडणीसाठी वापरणार आहोत. तेल घेते मी तर. तेल थोडंसं जास्तच घेणार आहे कारण मिसळची कटच जास्त आवडीने खातात सगळेजण. कट भरपूर लागते त्याच्यामुळं, तरी असते तर छान लागते मिसळ. त्याच्यामुळं तेल मी जास्त घेते याला. मोहरी टाकली, जिरे टाकलेत, कांदा टाकलाय. हे पहा, कांद्याचा माझा लाल रंग होत आलाय. आता मी या स्टेजला बाकीचे मसाले टाकते. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकते मी. टोमॅटो टाकायचे. यातच बाकीचे सर्व मसाले टाकणार आहोत आपण आता. धनिया पावडर टाकली मी 2 चमचे. हे पहा. हळद टाकणार आहे 1 चमचा. हे अर्धा चमचा. लाल तिखट टाकायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. तर आपण हे सर्व चांगलं परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून मी हे चांगलं मऊ शिजेपर्यंत टोमॅटो शिजवणार आहे. मी याला चिंचेचंच पाणी टाकते शिजायला. ही भाजलेला कांदा, खोबरं आणि बेडगी मिरचीची पेस्ट पाणी घालून तयार केलेली आहे. ही पेस्ट आपण मिसळमध्ये टाकणार आहोत. हे पहा कसं छान तेल सुटलं आहे. आता मी याला बाकीचा मसाला टाकते आपण वाटलेला. हा मसाला आपण थोडंसं पाणी टाकून शिजून घेणार आहोत, झाकून 5 मिनिटं. आता यात मिसळ मसाला टाकते मी 2 चमचे. हे पहा कसा छान कलर आलेला आहे आपल्याला आता ग्रेव्हीला. आता आपण यात पाणी टाकणार आहोत. एकसारखं हलवून घ्यायचे आणि मटकी टाकायची. तुम्ही यात मटकी बटाटा पण टाकू शकता. मी इथं फक्त प्लेन मटकी घेते. आता आपण यात पाणी टाकणार आहोत.
चवीनुसार मीठ टाकते मी आता याच्यात. एक 10 मिनिट शिजवणार आहोत आपण मटकी टाकून. आता बघा किती छान कलर आलेला आहे याला. 10 मिनिटानंतर आपल्याला मिसळ खायला तयार. हे पहा, आपली मिसळ आता खाण्यासाठी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. बघा किती छान तरी आलेली आहे याच्यावर. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. झणझणीत मिसळ तयार आहे. धन्यवाद.